नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, डिजिटल शेती शाळेत तुमचं स्वागत आहे। मित्रांनो, सोयाबीनची शेती करत असताना मशागतीपूर्वी जी कामे करणे अत्यंत गरजेचे असतात त्याबाबत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। मित्रांनो, त्याआधी लक्षात घ्या की सोयाबीनची लागवड ही भारी किंवा मध्यम प्रकारच्या जमिनीतच करावी। या जमिनीची जलधारण क्षमता जास्त असल्याने उत्पादन जास्त येण्याची शक्यता अधिक असते। तुलनेने हलक्या जमिनीची जलधारण क्षमता ही कमी असते, त्यामुळे तिच्यात ओलावा जास्त काळ टिकत नाही। तसेच पावसात खंड पडल्यास पाण्याअभावी पिकांचे नुकसान होऊन उत्पादन कमी होतं। म्हणून हलक्या जमिनीत सोयाबीनची लागवड करण्याची शिफारस नाही। लक्षात आलं? चला तर आता मान्सून अगदी जवळ येऊन ठेपलाय, त्यामुळे आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांची पूर्व मशागतीची कामे कदाचित आटोपली असतील, तर काही शेतकरी ही कामे पुढील काही दिवसांमध्येच हातात घेतील। हरकत नाही। आज पूर्व मशागतीबाबत आपण काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे म्हणजेच गोष्टी जाणून घेणार आहोत। याकडे कटाक्षाने लक्ष द्या। नंबर 1, नांगरणी वखरणी करताना ती शक्यतो उताराला आडवी करावी। मित्रांनो, वर्षानुवर्ष आपल्या शेतातून पाणी नक्की कुठल्या दिशेने वाहून जातं त्यावरून आपल्या शेताच्या उताराची दिशा आपल्याला सहज लक्षात येते। उताराची दिशा लक्षात आल्यावर नांगरणी किंवा वखरणी ही उताराला आडवी करावी। उताराला आडवी नांगरणी तसेच वखरणी केल्याने शेतातून वाहून जाणाऱ्या पावसाच्या अतिरिक्त पाण्याला जागोजागी अडथळे निर्माण होतात। हे पाणी शेतात जागच्या जागीच मुरण्यास मदत होते आणि उत्तम असे मूलस्थानी जलसंधारणही होते। जमिनीचा ओलावा जास्त काळ टिकून राहतो। म्हणून पूर्व मशागतीची नांगरणी वखरणी ही कामे उताराला आडवीच करावीत। लक्षात आलं? पण मित्रांनो, नांगरणी नक्की का करावी, कशासाठी करावी याचा संबंध कीड नियंत्रणाशी आहे। खरं पाहता पिकावर पडणाऱ्या किडीचं पूर्ण जीवनचक्र बारकाईने तपासणं फार गरजेचं असतं आणि याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये आम्ही देणारच आहोत। आपल्या जमिनीमध्ये आधीच्या पिकावर असलेल्या किडींचे कोश लपलेले असतात। आता हे लक्षात घ्या की जमिनीमध्ये लपलेले हे किडीचे कोश जर आपण वेळीच नष्ट करू शकलो तर भविष्यात आपण प्रभावी कीड नियंत्रण करू शकतो। आता हे कोश नक्की कसे नष्ट करता येतील? नांगरणी करून। जेव्हा आपण कडक उन्हात नांगरणी करतो तेव्हा जमिनीतले कोश उघडे पडतात, उन्हात करपून नष्ट होतात। शिवाय पक्षी असतात ना यांना खायला, आणि त्याचबरोबर नांगरणीमुळे हुमणीचंही बऱ्यापैकी नियंत्रण होतं। मित्रांनो, इथं लक्षात घ्या, तुमच्या आधीच्या पिकावर आळीवर्गीय किडीचा अटॅक झाला असेल अशा वेळी नांगरणी करायलाच हवी, कारण पीक काढलं तरी कोशाच्या रूपात ती कीड तुमच्या शेतातच लपलेली असते। जर आधीच्या पिकावर अशी कीड नसेल तर मग अशा वेळी नांगरणी नाही केली तरी चालेल। पण लक्षात घ्या, या नांगरणीचे अजूनही बरेच फायदे आहेत। त्यामुळे जमिनीत हवा खेळती राहते, उन्हाळ्यात पडलेल्या पावसाचं पाणी मुरायला मदत होते, आधीच्या कीडग्रस्त पिकांचे अवशेष, तणांच्या बिया कडक उन्हात जळून नष्ट होतात। कीड नियंत्रणासाठी याचा उपयोग होतो। या कारणासाठी नांगरणी ही केली जाते। चला आता पुढचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा पाहूया। सेंद्रिय खताचा वापर नक्की कसा करावा? मित्रांनो, आपल्या रोजच्या जेवणात जर आपण सकस आहार म्हणजेच पालेभाज्या, मटकीची उसळ, ज्वारी किंवा नाचणीची भाकरी, दूध, अंडी, लोणचं, कांदा यासारखे पदार्थ असतील तर आपली तब्येत एकदम ठणठणीत राहते। इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते। त्यामुळे आपल्याला आजार रोग हे कमी होतात आणि आजार रोग कमी
म्हणजे आपल्याला गोळ्या औषधंही कमी प्रमाणात घ्यावी लागतात. मित्रांनो, याचप्रमाणे आपल्या जमिनीला सुद्धा सकस आहाराची अत्यंत आवश्यकता असते. जमिनीला आपण जेवढा सकस आहार पुरवू तेवढी ती सुपीक होते आणि तिची उत्पादन क्षमताही वाढते. आता जमिनीचा हा सकस आहार म्हणजे नक्की काय? तर हा सकस आहार म्हणजे विविध प्रकारची सेंद्रिय खतं, जसं की शेणखत, गांडूळ खत, हिरवळीचे खत, पोल्ट्री खत, कंपोस्ट खत, सिटी कंपोस्ट खत यासारखी खते. कोणत्याही पिकाला आवश्यक असलेली नत्र, स्फुरद, पालाश अशी मुख्य अन्नद्रव्य व कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, झिंक यासारखी सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच 16च्या 16 अन्नद्रव्य या खतामध्ये असतात. तसेच या खतांचा वापर केल्यास पिकांना रासायनिक खते व कीटकनाशके कमी द्यावे लागतात. का बरं? कारण यामुळे जमीन सशक्त होते. आता कारखाना जर चांगला असेल तर त्यातून निघणारा मालही सशक्तच निघणार ना, मग पर्यायाने पीकही सशक्त निघतात. म्हणून मित्रांनो, या सेंद्रिय खताचा आपल्या जमिनीत जास्तीत जास्त वापर करावा. जास्तीत जास्त म्हणजे नक्की किती? तसं पाहिलं तर शेणखत जेवढं जास्त टाकेल तेवढं चांगलं असतं. तुम्ही जितके शेणखत टाकू शकता तेवढं टाकावं. पण एक ठोकताळा म्हणून सांगतो, आपल्या जमिनीची गरज आणि खताची उपलब्धता लक्षात घेऊन प्रति एकर साधारण 2 ते 4 ट्रॉली शेणखत टाकायला हरकत नाही. आणि हो, शेणखत वापरताना ते शक्यतोवर चांगलं कुचलेलं असल्यास अतिउत्तम. आता मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची गोष्ट, ही सेंद्रिय खते शेतात कशी टाकून चालत नाहीत बरं का. आपले काही शेतकरी बांधव यामध्ये चुका करतात. ते काय करतात? शेणखत घेऊन येतात आणि एप्रिल किंवा मे महिन्यात शेतात ठिकठिकाणी ढीग करून ठेवतात किंवा विस्कटून देतात आणि त्यानंतर निवांतमध्ये वेळ मिळेल असा 10 दिवसांनी, 15 दिवसांनी किंवा 1 महिन्यानी शेताची नांगरणी करतात. मित्रांनो, हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आता जरा विचार करा, एप्रिल मेच्या रणरणत्या उन्हात खतातील अन्नद्रव्यांचं तसंच त्यातल्या या जीवाणूंचे काय हाल होत असतील हो. आपल्या शेतात आपण खत हे असं अक्षरशः जर उन्हात वाळत घातलं तर त्यातले जमिनीला पोषक असे अनेक अन्नघटक उन्हांमध्ये नाहीसे होतात. यावेळी शेतकऱ्यांना समाधान होतं की मी 2 ट्रॉली शेणखत टाकलं, परंतु प्रत्यक्षात मात्र शेणखतातील जवळपास अर्ध्याहून अधिक पोषक द्रव्य नाहीसे होतात. बरेचसे जीवाणूसुद्धा मारले जातात. म्हणजेच तुम्ही टाकलेल्या शेणखतापैकी अर्धं शेणखत पिकाला उपलब्ध होतं आणि अर्धं शेणखत हे उन्हामुळे नाहीसं होतं. म्हणून अशा प्रकारे सेंद्रिय खत हे उन्हात ढीग करून ठेवू नये. तसेच शेतात नुसतं विस्कटूनही टाकू नये. मग हे खत जमिनीला नक्की द्यायचं कसं? यावर एक सोपा उपाय आहे. सेंद्रिय खत जमिनीत टाकून झाल्यावर त्याच दिवशी शेताची नांगरणी करावी आणि हे खत मातीआड करावे. एकदा खत मातीखाली गेले की त्यातील पोषक द्रव्ये कायम राहतात आणि जमीन सुपीक होते. मित्रांनो, शेणखत चांगलं कुजलेलं असेल तर ते पेरणीच्या आधी 15 ते 20 दिवस तुम्ही देऊ शकता. कारण ते पिकाला टाकलं की लगेच उपलब्ध होऊ शकतं, कारण चांगलं कुजलेलं आहे. पण जर शेणखत अर्धवट कुजलेलं असेल तर ते पेरणीच्या 1 ते 1.5 महिना आधी द्यावं, कारण ते पूर्ण कुजल्याशिवाय पिकाला उपलब्ध होणार नाही. आता मित्रांनो, तुमच्यापैकी काही शेतकऱ्यांची पूर्व मशागतीची कामे करून झाली असतील, परंतु तुम्ही सेंद्रिय खते जमिनीला दिली नसतील तरी अजूनही वेळ गेलेली नाही. पेरणीपूर्वीची वखारणी करण्याआधी तुम्ही ही खते जमिनीला देऊ शकता आणि त्यानंतर वखरणी करून खते मातीआड करू शकता. आलं लक्षात? तर मित्रांनो, डिजिटल शेती शाळेच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्व मशागतीबाबत काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेतल्या. एक म्हणजे नांगरणी तसेच वखरणी ही उताराला आडवी करावी. दुसरी म्हणजे जमिनीला सुपीक बनवण्यासाठी शेतात जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर करावा आणि ही खते शेतात टाकताना नांगरणीद्वारे ती त्वरित मातीआड करावीत. तर आज शिकलेल्या या गोष्टीवर लवकरात लवकर अवलंब करा आणि सोयाबीनचे चॅम्पियन शेतकरी बनण्याच्या या आपल्या प्रवासात एक दमदार पाऊल टाका. पुन्हा भेटूया
डिजिटल शेती शाळेतल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. परंतु तोपर्यंत लक्षात आहे ना मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.